शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख हे प्रथमच कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावर येत असून शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. ते आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांना कोणता मूलमंत्र देतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाले आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. कोरोनाच्या महामारीत शांत आणि संयमी प्रसंगी कणखर भूमिका घेत त्यांनी परिस्थिती हाताळली आणि नियंत्रणात आणली. त्यांच्या मंत्रिमंडळात गडाख यांची मंत्री म्हणून वर्णी लागली. सध्या शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा पिंजून काढला असून त्यामुळे शिवसैनिकांत चैतन्य पसरले आहे. येथील नगरपंचायतीची निवडणूक उंबरठ्यावर असून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस हा महाविकास आघाडीचा प्रयोग होणार की अजून काही व्यूहरचना करणार याबाबत उद्या पडदा उघडणार आहे. येथील नगरपंचायतीमध्ये भाजपची सत्ता आहे आणि पारडे जड आहे. कर्जत जामखेड मतदारसंघ भाजपकडून खेचून येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार हे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी नगरपंचायत निवडणुकीसाठी जोरदार प्रयत्न केले असून जय्यत तयारी सुरू केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीबाबत मंत्री गडाख काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले.